आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूर. सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते सांगते. गॅसवर कुकर ठेवायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला कांदा, कढीपत्ता पण त्याच्यातच घालायचा आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले लसूण आणि टोमॅटो घालायचे. त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत हळद थोडीशी, लाल तिखट, आणि कांदा लसूण मसाला. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालतोय आपण. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत अख्खा मसूर. हा मी भिजवलेला नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि 1 ग्लास पाणी घालते मी त्याच्यामध्ये. पंधरा ते 20 मिनिटं आपण हा कुकर ठेवणार आहोत. आता बघूया आपण मसूर झाला की नाही ते. मसूर व्यवस्थित शिजलेला आहे. आपण थोडीशी कोथिंबीर घालूया त्याच्यावर. अशा पद्धतीने आपला मसूर व्यवस्थित आणि लवकर तयार झाला. तुम्ही त्याला चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. अशा पद्धतीने आपला सिंपल मसूर तयार झालेला आहे.